मोल वस्तूंना ओळखण्याची मनोरंजक उदाहरणे भाग एक। नमस्कार मुलांनो, मागच्या व्हिडिओ मध्ये आपण शिकलो लहान आणि मोठ्या वस्तू ओळखणे, सर्वात लहान आणि सर्वात मोठ्या वस्तू ओळखणे। ह्या व्हिडिओ मध्ये आपण लहान आणि मोठ्या वस्तूंना ओळखण्याची काही आणखी उदाहरणं पाहू। आज टीनू उंदीर आणि मीनू मांजर एकत्र खेळतायत। खेळता खेळता त्यांना भूक लागली। चल टीनू, काहीतरी खाऊया। हाय मीनू, भूक तर मलाही खूप लागलेली आहे। चल स्वयंपाकघरात जाऊन तिथे ब्रेड मिळेल खायला। मीनू आणि टीनू दोघेही स्वयंपाकघरात गेले। तिथे दोन ब्रेड ठेवले होते, एक लहान आणि एक मोठे। मुलांनो, तुम्ही सांगू शकता का की ह्यातील कोणते ब्रेड लहान आहे आणि कोणते मोठे? चला बघूया। अगदी बरोबर मुलांनो, तुम्ही बरोबर ओळखलत। हे ब्रेड मोठे आहे आणि हे लहान। मीनू मांजर त्या दोघांमध्ये मोठी असल्याने तिने मोठे ब्रेड घेतले आणि टीनू लहान आहे तर त्याने लहान ब्रेड घेतले। खाल्ल्यानंतर टीनू आणि मीनू भरपूर खेळले आणि मग आपापल्या घरी गेले। तर मुलांनो, हे बघा मीनूचे घर आणि हे आहे टीनूचे घर। तुम्ही सांगू शकता का की ह्यातील कोणाचे घर मोठे आहे? चला बघूया। होय, अगदी बरोबर। मीनूचे घर टीनूच्या घरापेक्षा मोठे आहे आणि टीनूचे घर मीनूच्या घरापेक्षा लहान आहे। तर मुलांनो, तुम्ही पाहिलं की मीनू मांजर मोठी आहे तर तिने मोठी ब्रेड खाल्ली आणि तिचं घर देखील मोठं आहे। टीनू उंदीर लहान आहे तर त्याने लहान ब्रेड घेतली आणि त्याचे घर देखील लहान आहे। आज मीनू मांजर आणि टीनू उंदीर एकत्र पिकनिकला आले आहेत। दोघेही आपल्या घरून काहीतरी खायला घेऊन आले आहेत। अरे टीनू, तुझा जेवणाचा डबा तर खूपच लहान आहे। आणि मीनू, तुझा डबा तर माझ्या डब्यापेक्षा खूपच मोठा आहे। मुलांनो, तुम्हाला माहिती आहे का की यापैकी कोणता डबा टीनूचा आहे? हो, हा लहान दिसणारा डबा टीनूचा आहे। हा आहे टीनूचा डबा आणि हा आहे मीनूचा डबा, जो टीनूच्या डब्यापेक्षा मोठा आहे। मीनू आणि टीनूने पोटभर जेवण केले आणि मग ते खेळायला गेले। मुलांनो, आजच्यासाठी बस एवढंच। ह्या व्हिडिओ मध्ये आपण लहान आणि मोठ्या वस्तूंना ओळखण्याची काही आणखी उदाहरणं पाहिली। पुढच्या व्हिडिओ मध्ये आपण लहान आणि मोठ्या वस्तूंना ओळखण्याची काही आणखी उदाहरणं पाहू आणि त्या सामान्य चुकांबद्दल जाणून घेऊ ज्या आपल्याला टाळायच्या आहेत। तोपर्यंत बाय बाय मित्रांनो।